ओंकार एक रवली हो आमचो ओंकार हे आमचे पब्लिक हे फकीर पाट्या वयले हे आमचे फकीर पाट्यावले पब्लिक अली भाई अली कोण टाकाय हो आमचो अली हे ग्रामस्थ गावातले आमचे आणि आमच्याकडे गणेश जिल्ह्याला आणि हो आमचो ओंकार ओंकार काय आता पुढे काय ही फकीर पाट्यावरची शाळा शाळेत तो हेंकाले जोक घातली ओंकाराक आमच्या पब्लिकान आमच्या गाववाल्यांनी हेंका खाऊक घातल्यानी तेका थकयलो लोकांनी थोडे धावडटात लोकांनी हेंका थकयलो या गाववाल्यांनी एका आमच्याकडे येऊन थारावलो आमचो देव आमच्याकडे येऊन थारावलो फकीर पाट्यार येऊन थारावलो येऊन थारावलो हो आमचो ओंकार तुम्ही बघू शकतात बरे करून जाऊ दे आमचे बरे जाऊ दे देवा आणि गाववाल्यांचा बरा कर देवा आमचे ओंकार देवा गणराज येवचो नाही खयक धावतो ना ती एक बारीक रवली मारपाची ना एक बारीक रवली ती किती ठेवतोय